मित्रांनो, रायगडला चालला आहे तर तुम्हाला रोपवेनं जायचं असेल तर शक्यतो लवकर जा आणि तिथून फॉर्म घेऊन फॉर्म भरला की आपला आधार कार्ड नंबर टाकून तिकीट घ्या आणि तिकीट घेतल्यानंतर तुमच्या वेटिंगला थांबवतात. वेटिंगला थांबवल्यानंतर तुमचा वेटिंग नंबर अनाउन्सिंग केल्यानंतर तुम्ही रोपवेच्या कक्षेत जाता. रोपवे आला की रोपवेत बसून तुम्ही रायगड सफर करू शकता. शक्यतो शनिवार रविवार जाण्यास टाळावे, कारण गर्दी असते. इतर दिवशी गेला तर नंबर लगेच येईल. धन्यवाद.